आज मी समर ड्रिंक बनवणारी आहे. रिफ्रेशिंग मिल्कशेक बनवणारी आहे. एक बनाना मिल्कशेक आणि दुसरा चिक्कू मिल्कशेक मी बनवणारी आहे. सौम्यास कोकण फूडमध्ये आपलं स्वागत आहे. मी सौम्या ताई. नमस्कार. तर चला आता आपण बघूया चिक्कू मिल्कशेक कसा बनवायचा तो. त्याच्यासाठी मी पाव कप बदाम पाव कप घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये पाणी घालूया. ते सोक करायचे आहे. 4 ते 5 तास सोक करायला ठेवायचे आहे. 3 खजूर मी घेतलेले आहे. बी काढून टाकलेले आहे. त्याच्यात पाणी घालून ते सोक करायला ठेवायला पाहिजे. आता इन्ग्रेडियंट बघूया आपण चिक्कूसाठी काय काय घ्यायचे ते. मी 3 चिक्कू घेतलेले आहे. ते सोलून त्याची बी काढून असे घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. मी ड्रायफ्रूट्स काजू बदाम आणि अक्रोड घेतलेले आहे. 10 ते 12 बदाम मी सोलून भिजवून अगोदर ठेवले होते आणि ते सोलून घेतलेले आहेत. ते मिल्कशेक बनाना मिल्कशेकसाठी आहे. एक बनाना घ्यायचा आहे. अर्धा टीस्पून वेलची घ्यायची आहे. ही शुगर घेतलेली आहे 4 चमचे. ती चिक्कू मिल्कशेकला घालायचं आहे. पहिल्यांदा एक जारमध्ये जे सोक करायला ठेवलेले होते बदाम ते सगळं घालायचं आहे. खजूर घालूया. थोडे ड्रायफ्रूट्स घालूया. चिक्कू घालूया. मिक्सरला लावून त्याचा पेस्ट करून घ्यायचं आहे. 1 मिनिट मिक्सरला लावून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. मी 2 ग्लास चिल्ड वॉटर घेतलेले आहे. तुम्हाला पाणी घ्यायचं नसेल तर 2 ग्लास दूध घेतलं तरी चालेल. आता आपला ज्यूस रेडी आहे. आता आपण सर्वसाठी ग्लास घेऊया. ग्लासमध्ये मी थोडे आईस क्यूब घातलेले आहे. ज्यूस घालायचं आहे. त्याच्यावर थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. चिक्कूचे बारीक तुकडे करून मी घातलेले आहे. असं टेस्ट मस्त चिक्कू मिल्कशेक तयार झालेला आहे. आता आपण बनाना मिल्कशेक कसा करायचा ते बघूया. मी एक बनाना कट करून घेतलेला आहे. ते मिक्सरच्या जारमध्ये घालूया. बदाम घालूया. ड्रायफ्रूट्स घालूया. 1 ग्लास दूध घालायचे. दूध मी गरम करून थंड करून घेतलेले आहे. वेलचीचा पूड घालायचा आहे. हनी घालायचं आहे 1 चम्मच. मिक्सरचं भांडं बंद करून मिक्सरला लावून घेऊया. झालेलं आहे.
आता आपण मिल्कशेक कसं सर्व करायचं ते बघूया. आईस घालायचं आहे. ग्लासमध्ये मिल्कशेक घालूया. ड्रायफ्रूट्स घालूया. असे हे थंडगार एकदम मस्त मिल्कशेक तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ बरोबर पुन्हा भेटू. धन्यवाद.